हॅलो फ्रेंड्स, कॉम्पिटिटिव्ह एक्झाम गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जसं की आपणा सर्वांनाच माहीत आहे, बॉम्बे उच्च न्यायालय क्लर्क पदाची नुकतीच सेकंड शॉर्टलिस्टसुद्धा पब्लिश झालेली आहे. त्यांचंसुद्धा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची जी काही प्रोसेस असणार आहे तीसुद्धा चालू झालेली आहे. तर मित्रांनो, ज्यांनी कोणी डॉक्युमेंट सेंड केलेले आहे त्या सर्वांचं तर व्हेरिफिकेशन होणारच आहे. त्यानंतर मला काही जणांनी कमेंटमध्ये विचारलं होतं की सर, त्यानंतर समोरील प्रोसेस आता कशी असणार आहे, एक्झाम वगैरे कशी होईल, त्यानंतर हॉल तिकीट वगैरे कसं जनरेट होईल, यानंतर अजून काही प्रोसेस असेल का. तर मित्रांनो, तेच आता पुन्हा आपण अपडेट करण्यासाठी या व्हिडिओमध्ये पुन्हा आपण एकदा त्या प्रोसेसबद्दल, समोरील प्रोसेसबद्दल डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर व्हिडिओला लाईक केला नसेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले जे काही नवनवीन व्हिडिओ येतील त्यांच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, जी काही आता तुमची समोरील प्रोसेस असणार आहे, तर मित्रांनो, जे तुम्ही डॉक्युमेंट्स सेंड केलेले आहेत ते डॉक्युमेंट्स व्हेरीफाय झाल्याच्यानंतर त्यांची आता पात्र तसेच अपात्र म्हणजेच क्वालिफाईड आणि डिस्क्वालिफाईड अशा 2 लिस्ट पब्लिश होतील. त्यामध्ये जे पात्र ठरणार आहेत त्यांचाच या भरतीमध्ये विचार केला जाईल. कारण त्यांनी ज्या 2 शॉर्टलिस्ट लावलेल्या आहेत, तर आता तिसरी शॉर्टलिस्ट येण्याची शक्यता नाही आहे. कारण 2 शॉर्टलिस्टमध्ये त्यांना जेवढे विद्यार्थी हवे होते तेवढे त्यांनी निवडलेले आहेत. त्यानंतर आता जी पात्र अपात्र लिस्ट लागणार आहे ती येत्या 10 ते 15 दिवसांमध्ये लागेल. त्यानंतर जी काही तुमची समोरील प्रोसेस असणार आहे, तर मित्रांनो, पात्र ठरल्याच्यानंतर तुम्हाला एक लिंक ओपन होईल. त्या लिंकमध्ये जाऊन तुम्हाला 200 रुपयाचं चलान करायचं आहे, जेणेकरून तुमचं हॉल तिकीट जनरेट होईल. म्हणजेच तुमची जी काही फीज असणार आहे, जे त्यांनी आधी चलान 25 रुपये ठेवलं होतं, मात्र आता तुम्हाला 200 रुपये चलान असणार आहे एक्झामचं. तर या एक्झामसाठी तुम्हाला पात्र ठरल्याच्यानंतर 200चं चलान ऑनलाईनच करायचं आहे SBI कलेक्टनं. त्यानंतर तुमची जी काही एक्झाम होईल त्यासाठी तुम्ही ऑनलाईन हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर तुमची एक्झाम होणार 90 मार्कांसाठी. त्यामध्ये जे मार्क्स मिळतील त्यानुसार तुमचे मेरिट ठरेल. मेरिटनुसार तुम्हाला नंतर टायपिंग टेस्टसाठी बोलवण्यात येईल. त्यामध्ये एकाच 5 या क्वांटिटीमध्ये, या कंडिशनमध्ये तुम्हाला बोलवण्यात येईल. त्यानंतर एका जागेसाठी 5 जण असल्यामुळे कॉम्पिटिशनसुद्धा टफ असणार आहे. तर मित्रांनो, टायपिंग टेस्टसाठी आता आपला जो मेन मुद्दा आहे या व्हिडिओचा, तर तोच आपण डिस्कस करूया. तर बघा, टायपिंग टेस्ट ही 10 मिनिटांसाठी असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला 300 शब्द टाईप करायचे आहेत. 300 शब्दांचा पॅराग्राफ असणार आहे. त्यानंतर जो काही शब्द टाईप करायचे आहेत त्यामध्ये तुम्हाला बॅकपेस यूज करायचा नाही आहे, कारण बॅकपेससुद्धा तुमचा इथे चूक म्हणूनच गृहीत धरला जाईल. त्यानंतर यामध्ये मायनस सिस्टीम असणार आहे. म्हणजेच टायपिंग टेस्ट जशी जिल्हा न्यायालयाची होती तशाच प्रकारे यामध्ये सुद्धा आहे. तुमच्या 2 चुकांसाठी 1 चूक तुमची कपात केली जाईल. म्हणजे 2 चुका जर झाल्या तर तुमचा 1 शब्द कट केला जाईल. त्यानंतर तुम्हाला जे काही शब्द टाईप करायचे आहेत, पूर्ण टोटल 300 शब्द तुमचे टाईप झाले पाहिजे 10 मिनिटांमध्ये, जेणेकरून तुमचा 40चा स्पीड त्यांना कळेल. त्यानंतर अजून एक महत्त्वाचा पॉईंट आहे पॅराग्राफशी रिलेटेड. तुमचा जो पॅराग्राफ असणार आहे तो हार्ड कॉपीमध्ये येईल. हार्ड कॉपी तुम्हाला दिली जाईल. तुम्हाला कम्प्युटरवर तो टाईप करावा लागेल. त्यानंतर जे काही तुम्ही पॅराग्राफ टाईप करणार आहात, तर काही मित्रांना अशी शंका होती की काही जणांचे असे डाऊट आहेत की सर, जर आपण अचूक पॅराग्राफ टाईप केला आणि शेवटची जर एखादी ओळ आपली ब्लँक राहिली किंवा आपण टाईप करू शकलो नाही, तर तीसुद्धा तुमची चूकच गृहीत धरल्या जाईल. त्यामध्ये तुमचे जास्तीत जास्त मार्क्स कट होणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला कोणतीही ओळ तुम्हाला ब्लँक सोडायची नाही आहे. जर तुमच्या चुका होत असतील मधामधात त्या चालतील, मात्र तुम्हाला ओळ ब्लँक सोडायची नाही आहे. टोटल पॅराग्राफ तुमचा झालाच पाहिजे, या उद्देशाने तुम्ही प्रॅक्टिस चालू द्या. त्यानंतर प्रॅक्टिसमध्ये तुम्हाला कीबोर्डवर न बघता स्क्रीनकडे बघून तुम्हाला टायपिंगची जी काही प्रॅक्टिस असणार आहे ती प्रॅक्टिस करायची आहे. त्यानंतर बॅकपेसची सवय तुमची, जे तुम्ही प्रॅक्टिस करत आहात त्यामध्ये तुम्हाला बॅकपेस न यूज करता प्रॅक्टिस करायची आहे, जेणेकरून तुमची जी काही बॅकपेस घेण्याची सवय आहे ती तुटेल. आणि जे विद्यार्थी बॅकपेस घेत असतील तर त्यांना एक्झाममध्ये सुद्धा टायमिंग एवढा फास्ट जात असतो आणि स्पीडसुद्धा एवढा फास्ट असतो आपण त्यामध्ये विसरून जातो बॅकपेस आपल्याला घ्यायचा नाही आहे. जर तुम्ही डेली प्रॅक्टिसमध्ये बॅकपेस घेतला असेल तर तुम्ही डायरेक्टली तिथं पण बॅकपेसच घेणार, हे नक्की आहे. त्यानंतर बघा, जे काही तुमच्या टायपिंग टेस्टचे मार्क्स असतील तर ते आउट ऑफ 20 असणार आहेत. 20मधून तुमचे मार्क्स काउंट केले जातात. जे काही वरिष्ठ स्टेनोग्राफर वगैरे असतील ते तुमचे टायपिंग टेस्टची
चेकिंग करत असतात त्यामध्ये तुमच्या जे काही चुका वगैरे असतील तर त्यासुद्धा तुमची टाळण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचे मार्क्स चांगले येतील. तर मित्रांनो, बहुतेक वेळेस हेच होतं बॉम्बे उच्च न्यायालयाच्या भरतीमध्ये. जवळपास 5 ते 10% विद्यार्थी असे असतात जे टायपिंग टेस्टमध्ये क्वालिफाय होतात, टायपिंग टेस्ट क्लिअर करतात. त्यानंतर तुमचा होतो वायवामध्ये तुम्हाला 30 मार्कांसाठी विचारलं जातं. त्यामध्ये तुमचा फॅमिली बॅकग्राऊंडसुद्धा महत्त्वाचा आहे. त्यानंतर तुमचं एज्युकेशनल बॅकग्राऊंड, त्यानंतर जे काही तुमचं बॉम्बे उच्च न्यायालयाशी रिलेटेड नॉलेज आहे ते सुद्धा चेक केलं जातं. त्यानंतर आता ऑफिशियल पद आहे त्यामध्ये तुम्हाला कम्प्युटर नॉलेजसुद्धा तुमचं चेक केलं जाईल. त्यानंतर तुमची मेंटल ॲबिलिटी, त्याच्यानंतर ॲप्टिट्यूड टेस्ट, अशा प्रकारे तुम्हाला काही इन्फॉर्मेशन विचारली जाईल. सुरुवातीला तुमचं इंट्रोडक्शन, काही वेळेस असं होतं की इंट्रोडक्शन विदाऊट नेम विचारलं जातं आणि त्यामध्ये आपण चूक करतो. आपलं नाव, आपली सवय असते सुरुवातीला नाव सांगायचं आणि नंतर आपलं बॅकग्राऊंड जे असेल ते सांगायचं. तर मित्रांनो, जेव्हा तुम्हाला विदाऊट नेम इंट्रोडक्शन द्यायचं असेल तर तुम्हाला तुमचं नाव न घेता डायरेक्टली तुमची जे काही बॅकग्राऊंडची इन्फॉर्मेशन असेल, जसं की एज्युकेशन असेल, काही काम वगैरे करत असाल, त्यानंतर कुठे जर जॉब करत असाल ते, त्यानंतर जे काही तुमची जनरल इन्फॉर्मेशन असेल ती तुम्हाला इन्फॉर्मेशन डायरेक्टली तिथे एक्सप्लेन करायची आहे. तर मित्रांनो, अजून तुमचे जर टायपिंगशी संबंधित काही डाऊट्स असतील तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मी तुमचे डाऊट्स क्लिअर करू शकेन. त्यासोबतच जी काही समोरील प्रोसेस असणार आहे, आता सेकंड शॉर्टलिस्टनंतर समोरील जी प्रोसेस असणार आहे तर तीसुद्धा लवकरच चालू झालेली आहे आणि लवकरच तुमची लिस्टसुद्धा येईल. तर त्यामध्ये तुम्हाला अपडेट राहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून जे काही आपल्या नवनवीन अपडेट येतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत, नवीन कंटेंटसोबत. थँक्यू, धन्यवाद.